खूप टाइम लायलो. बेटर लेट दॅन नेवर. आख्खे इंडियेचे लोक रावताले. People from all over India were waiting for this announcement. The GST will be reduced. Means lot of taxes which directly hit the common man. सर्व सामान्य मनीस, गरीब मनीस, रुरल इंडियान रावपी गरीब मनीस हेका मातशे त्रास जाले. आयज हांव अनेक पत्र बरयता प्रायम मिनिस्टर ऑफ इंडिया आनी फायनान्स मिनिस्टर ऑफ इंडिया की GST ऑन सिमेंट हैज टू बी रिड्यूस्ड इमिडिएटली. हांव रुरल इंडियाचे उलयता. रुरल गोवान पासून हेच प्रॉब्लेम आहा. गरीब लोकांक 28%. कोण जर तर 1 लाखाची घराची एक 5 लाख घराक मोडटा, लोन काढून मोडटा आणि तितून 1 लाखाची शिमीट इकती घेता, तितून 28,000 GST भरची पडटा. इन शॉर्ट गरीब मनशाक खूप त्रास जाता. आणि ह्या खातीर ऑनरेबल प्रायम मिनिस्टरान, फायनान्स मिनिस्टरान, GST काउन्सिलान हे चिंतचे, हे गरीब मनशाचे चिंतचे आणि GST इमिडिएटली जी नेक्स्ट सिटींग आहा तेंचे तितून डिस्कस करून ही कमी करची. इमिडिएटली दे हॅव टू रिड्यूस दिस GST अँड मेक इट नील.